36व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अहमदाबाद इथल्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये काल झालं। खेळांच्या स्पर्धा जिंकायच्या असतील तर बांधिलकी आणि सातत्य हा तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला पाहिजे। खेळांमध्ये हार जीत होतच असते, पण या दोन्ही गोष्टी अंतिम मानू नयेत। कोणत्याही परिस्थितीत खिलाडू वृत्ती जीवनभर टिकवण्याचा प्रयत्न करा, असा सल्ला पंतप्रधानांनी उद्घाटन समारंभात बोलताना खेळाडूंना दिला। खेळाडूंनी खेळांमध्ये मिळवलेला विजय केवळ त्यांच्यापुरताच मर्यादित राहत नाही, त्यांच्या विजयामुळे अनेक क्षेत्रांमध्ये यश मिळवण्याची संधी देशाला मिळत असते, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं। साथियों, आखिरी में आप सभी खिलाड़ियों को मैं एक मंत्र और देना चाहता हूं। अगर आपको जीतना है तो आपको कमिटमेंट और कंटिन्यूटी को जीना सीखना होगा। खेलों में हार जीत को कभी भी हमें आखिरी नहीं मानना चाहिए। ये स्पोर्ट्स स्पिरिट आपके जीवन का हिस्सा होना चाहिए, तभी भारत जैसे युवा और भारत जैसा युवा देश उसके सपनों को आप नेतृत्व देंगे। और आपको याद रखना है, जहां गति होती है वहीं पर प्रगति होती है, इसलिए इस गति को आपको मैदान से बाहर भी बनाकर रखना है। ये गति आपके जीवन का मिशन होना चाहिए। मुझे विश्वास है नेशनल गेम्स में आपकी जीत देश को जश्न का मौका भी देगी और भविष्य के लिए एक नया विश्वास भी जगाएगी। 8 वर्षांपूर्वी भारताचे खेळाडू 20-25 खेळच खेळायला जात असत। आज आपले खेळाडू जवळपास 40 प्रकारचे खेळ खेळतात। खेळाला सुरुवात केल्यावरच विजय प्राप्तीलाही सुरुवात होते, असं ते म्हणाले। आज फिट इंडिया आणि खेलो इंडिया यासारख्या संकल्पनाही जनआंदोलन झाल्या आहेत। म्हणूनच आज खेळाडूंना अधिकाधिक साधन सामुग्री आणि सुविधा तसंच संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत। गेल्या 8 वर्षात आपल्या क्रीडा क्षेत्रासाठीच्या निधीमध्ये जवळपास 70% वाढ झाल्याचं मोदी यांनी स्पष्ट केलं। स्वर्णिम गुजरात खेल विश्वविद्यालय या क्रीडा विद्यापीठाचं उद्घाटनही त्यांनी केलं, तसंच इथं आयोजित ड्रोन शोचंही त्यांनी कौतुक केलं। यावेळी पंतप्रधानांनी एकतेची मशाल खेळाडूंच्या हाती सुपूर्द केली। यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले। या सोहळ्याला माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, क्रीडापटू नीरज चोप्रा, PV सिंधू, मीराबाई चानू आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते। कालपासून सुरू झालेल्या या क्रीडा स्पर्धा येत्या 12 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहेत। या स्पर्धांमध्ये 36 प्रकारचे खेळ खेळले जाणार असून त्यासाठी देशभरातून 8000 खेळाडू इथं आले आहेत।